नमस्कार। आज आम्ही ह्या व्हिडिओत वांगणा तळासन करच पळूया। तळासन करच्या कामक लागतल वांगण, मिरसांगे पिठो, हिंग, सुकी मिरसांग, तेल, मेथी, सासव, मीठ, हळद आणि उडदा डाळ। वांगण पातळ स्लाइस कट करून घेतला आणि ती काळी पडच्या नामण उदकात भिजवून दवरला। कायली तेल हुनकन सासव आणि मेथी घाली आणि मेथी जरा तांबडी कलर येतपर्यंत भाजून घेतली। त्यानंतर तातूंत हिंग, उडदा डाळ आणि सुकी मिरसांग घालून आणि थोडे वेळ भाजून घेतले। त्यानंतर हळदी पिठो, मिरसांगे पिठो घालो आणि उदक काण वांगण घाले आणि लास्ट रुचीपुरती मीठ घालून घेऊन एक पेटी सगळे बरेकन मिक्स करून घेतले। तळासन करपूच्या नामण 1-2 स्पून उदक घालून घेवचे आणि धाकण धापून लो फ्लेमाचेर गॅसाचेर शिजोवचे दवरचे। तेल जास्त घाल तितली तळासन रुची लागता। मदी मदीत वांगण शिजली की मन चेक करते रुका। आमगेल वांगणा तळासन रेडी आसा। ही शीता बरोबर साइड डिश म्हण नाजाल्यार चपाती बरोबर लावून खावच्या खूपच बरी लागता। तुम्ही बिकन आमका सन म्हण कळया आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।